आजा आजा जल्दी आ। ये छोड़ छोड़ नवन नवन छोड़। ये नवन तू नहीं, तू आ गया। ये लागलं का? लागलं? ए टकल्या तू कुठे आला बे? हा लुप्ता लवकर इकडे. आता तिथंच समजून थोडा वेळ, ठीक आहे. आणखीन इकडे याचा, इकडे गोविंद तुला इधर इकडे आहे. हाँ आजा ना तू आ पीछे. हाँ ये तू ये. हाँ हाँ ये हाँ अभी इधर. हाँ जा. हाँ नवने देगा अभी. हाँ पकड़ने के लिए तैयार रहना उसको. अब तो उधर रुक. हाँ वेरी गुड नवने, वेरी गुड. हा थांब तू तिथं. बे गोविंद तू किती चढून गेला बे. चल ये इकडे ये लुप्ता. आता गोविंद भाई तुम्हाला अरे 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 पसरला. हाँ ये हाँ हाँ चल गए. हाँ ठीक है वीडियो थांबू ना. ये अरे थकला. हाँ चला. हाँ ये रुकता. हाँ माना लागेल याला. नवने ज़्यादा दूर मत जा. चिमनीची आवाज येतो.
कदू स्टेयर से आए थे क्या हम? शुरू है वीडियो। हाँ स्टेयर से आए थे ना। हाँ बापरे गोविंद तू तिकडून आला बे. जा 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 हाँ हाँ जा जा देखो सिट डाउन कर. ठीक आहे चल. त्याची एनर्जी डाऊन नाही नवनीची एनर्जी डाऊन. हाँ हाँ चल चल. हाँ हाँ ठीक आहे ठीक आहे. पायऱ्यांवर आलो होतो ना आपण. हाँ चल चल हाँ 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 ये था मम्मा आजा आजा करते. वन टू थ्री फोर 2 3 4. रुपता ये लवकर. तिप्पा आपली गाडी. ओहो आला तू. ठीक आहे बाबा. बटरफ्लाय दाखवत होता. तो कुत्रा बताए बे तू यार चला टकल्या. हाँ फेकून दे. हाँ हाँ नो नो नो. हाँ चला. काडी दिली नवने याने म्हटलं नो. आलूचे झाड आहे. शांत वाटण्याला आता म्हणजे आपण हां पूर्ण शेकिंग करून टाकली. गोविंद म्हणून राहिलो मला ट्रॅकिंग नाही करतात तुम्ही. बापरे. हाँ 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 काही नव्हतं चल चल चल. चलो तो झाला होता कांड आता. ना अभी ना उसके पास ही चलना एकदम. हाँ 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 चलो सोमर बा. ना उसके साथ साथ चल. साथ पकड़ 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 उसको. हाँ तू आगे रह पहले जैसे आगे रह. नाही आगे नाही आता नाही. आता बाजूला राहण्याची गरज आहे. हाँ हो ना. हाँ साइड में रहने की जरूरत है. हे छी छी छी. हाँ हाँ जंप कर. चल. हाँ इकडून ये. चलो. हाँ
अरे आराम से नवने उसको उसको नहीं पकड़ना है, उसके साथ रहना है। हाँ चल जा, अभी कोई टेंशन नहीं, अभी कोई टेंशन नहीं है। छोड़ दे अभी अकेले जाएगा तो भी छोड़ दे। India, go marching down the ground to the house. मला लागेल रे पोट्याची एनर्जी. They all go march. Yes, go marching 4x4. Hurrah! Yes, go marching 4x4. Hurrah! Hurrah! Yes, go marching 4x4. चल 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 आली मम्मा. काही ना चल. ओ नो तो गड्डा. हा गोविंद मन जॉनी मन दीदी सोबत. जा दे. चल हो व्हेरी गुड. हो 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 मम्मा येत आहे. मम्मा थकली आहे पण येत आहे मम्मा. पापा देखो चलो अरे उसको क्यों पकड़ रही है. थांब गोविंद थांब. हाँ दीदी सोबत जा. हाँ दीदी सोबत जा. हाँ दीदी उसके बाजू से. बाबा Johnny man. Hey Coco. छोड़ना नहीं बोल छोड़ दे. छोड़. नहीं सीधा चल. अरे चलो काय दाखव. नाही काहीच नाही. आता शिव बेटा. चला. अरे छोड़ दे ना उसको उतार. हाँ इथून क्या मस्त काय सुंदर दिसत. काय हे पाहिजे. हा ते तू टाक. चलो अबे तुझ्या जीवाच्या वराने पे ते देऊन दे वापस. हा नाही चलो काढून टाक. चल नाही ते समोर येऊन गेला ना तो. हो आली. अरे मम्मा कुठे आहे. अरे तिकडे आहे का मागे आहे का मम्मा. आली थांब. हा बेटा चल ना गोनी दिल खुश करून टाकला. नवने वो सब मत कर अभी. नवने कुछ मत दिखा अभी. चल
हो हो नाही बटरफ्लाय बटरफ्लाय हो ना मी चला हे बघ बटरफ्लाय हो हरी हाय करते बटरफ्लाय बाय बाय करते बाय बाय ना करायचं बटरफ्लाय चलो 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 नवने से 60-7 में हाँ एकदम चिपक के उसको चलना खाली गाडी आली लुप्त आपली गाडी स्लोपवर आहे पण आता वाटून राहिली स्लोपवर आहे म्हणून आपण एवढे तिरपे आहे Slowly, slowly, slowly. ये भी थक गया oh no दीदी चलो चलो काय झालं तर थकली का हा सांगून दे थकली म्हणून थकली दानी घेऊन जाईन ना तर दुसऱ्या वॉटरफॉलवर टच कर लिया चू चू काय हो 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 चला चला आता आणखीन बघतोय मी काय वाटलं नाही जास्त ट्रेक हा वाटलं नाही 20 मिनिटात आलो वरती तेव्हा वाटलं होतं की चढायला वेळ लागेल आणि त्रास होईल. नाही तर ते गोविंदला कड्यावर घेणं म्हणजे मोठं काम आहे ना बेकार वो भी चलना चलो बेचारे ये भी थक गया चलो फाइनली गाडी हाय गाडी हाय कंड काला हाय का हाय का कंड हाय का तिथून आला गोविंद नवने पकड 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 उसको गाडी ती दूर आहे बाप रे तिथे गेलो होतो आपण त्या वॉटरफॉल पाशी